वेंगुर्ला तालुक्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने संतप्त नागरिकांनी वेंगुर्ला तालुका वीज ग्राहक संघटनेच्या नेतृत्वाखाली विद्युत वितरण विभागाच्या वेंगुर्ला उपविभागीय कार्यालयाला धडक दिली। यावेळी कार्यालयासमोर संतप्त नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं। आम्हाला स्मार्ट मीटर नको, स्मार्ट वीज पुरवठा द्या, गोवा राज्याच्या धर्तीवर युनिटचे दर लावून वीज आकारणी करा, चांगल्या दर्जाची चांगल्या व्होल्टेजचा वीज पुरवठा करा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या। तर स्मार्ट मीटर विरोधात कोर्टात याचिका दाखल करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला। यावेळी सिंधुदुर्ग अधीक्षक अभियंता अभिमन्यू राग यांनी काही मागण्या मान्य करण्याचं लेखी निवेदन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं। जूनमध्ये तर पूर्णपणे वीज पुरवठा खंडित आहे। बरीच गावं आताच्या परिस्थितीमध्ये बरीच गावं रेडीसारखा गाव मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो। तुम्ही म्हणाल कुठचं गाव सांगा काय, मी आता रेडी गाव सांगतो। आज 4 दिवस, आज 4था दिवस रेडी गाव अंधारामध्ये। मला सांगा, जून मध्ये पाऊस पडतोय तर मे महिन्यामध्ये ट्री कटिंग वगैरे हे सगळं कामं संपली पाहिजे। आम्ही लोक येणार तेव्हा तुम्ही ट्री कटिंग करायला घेता, बरोबर ना? आणि हे पैसे तुम्ही खाता सगळे, असा आमचा आरोप आहे। पण आज रोजी आम्ही स्मार्ट मीटर शिवाय नवीन कनेक्शन आम्ही करू शकत नाही आणि ग्राहक हा बाहेर का करू शकत नाही? आम्हाला अधिकार नाही मॅडम। तो अधिकार तुम्ही आम्हाला आम्हाला अधिकार नाही, तो शासनाचा शासन अधिकार नाही तुम्हाला। मग तुम्ही डायरेक्ट स्मार्ट मीटर कसे काय बसवतो? आम्हाला नको असेल तरी पण नको असेल तुम्ही थांबू शकता। तुम्हाला इथे काय सांगतोय की आमचा हा विषय आहे, आमचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे, तुम्ही थांबवा, आम्हाला पुढचं सेशन देऊ नका। प्रत्येक महिन्याच्या 3ऱ्या बुधवारी आपण तालुका स्तरावर ऊर्जा मित्र म्हणून आपण बैठक आयोजित करतो। प्रत्येक महिन्याच्या 3ऱ्या बुधवारी वीज ग्राहक संघटना आम्ही भांडतोय आणि आमच्या ह्या विरोधामुळेच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे स्मार्ट मीटर बसवले गेलेले नाही आहे, लक्षात ठेवा। त्याच्यामुळे मी तुम्हाला अजूनही सांगतो, जर आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून याचिका दाखल केली तर आपण नक्की याच्यामध्ये विजयी होऊ। ग्राहकाची 2 कॅटेगरी वेगळ्या आहेत। ज्या ग्राहकाला जे काय लागू आहे त्या मानकाप्रमाणे 50 रुपये तासाला किंवा 100 रुपये तासाला त्या प्रमाणात तुम्ही सीजीआरएफला त्याच्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही अर्ज करू शकता आणि तुम्ही सीजीआरएफला जो निर्णय दिला आहे तो महावितरणला बंधनकारक असतो। गेले जवळजवळ 5-6 दिवस वेंगुर्ला तालुक्यामध्ये डिव्हिजनमध्ये येणारी गावं बरीचशी गावं ही अंधकारमय परिस्थितीमध्ये होती। 4 ते 5 दिवस सतत त्या गावामध्ये वीज पुरवठा नव्हता आणि ह्या सतत तक्रारी आमच्या वीज ग्राहक संघटनेच्या ग्रुपवरती पडत होत्या। लोकांचे सारखे फोन होते, रात्री 1-1 वाजेपर्यंत फोन येत होते की आमच्या गावामध्ये लाईट नाही, आमच्या गावामध्ये अद्यापर्यंत लाईट आली नाही, कोण म्हणतो 24 तास झाले, कोण म्हणतो 3 दिवस झाले। अशी सगळी परिस्थिती दोलायमान परिस्थिती झाली होती। पाऊसही होता, विजेचा पाऊस होता, वारा होता, ठीक आहे, परंतु ही जी काय कामं जी पावसापूर्वी झाली पाहिजे होती वीज व्यवस्था सुरळीत होण्यासाठी ती कामं झाली नव्हती। त्याच्यामुळे काय झालं की आज संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यामध्ये वीज खंडित होण्याचे प्रकार प्रचंड झाले। प्रत्येकाच्या समजा वाडीमध्ये लाईट गेलेली असेल तर काही भागामध्ये घराघरामध्ये वीज नव्हती, अशा तक्रारी होत्या। परंतु त्या ठिकाणी अपुरा वीज पुरवठा कर्मचारी, त्यानंतर नवीन नेमलेले संबंधित इंजिनियर, त्यांना त्या भागाची भौगोलिक परिस्थिती माहिती नसल्यामुळे हे प्रश्न गेले 4 दिवस अजूनही खंडित पुरवठ्यामुळे सगळे गावामध्ये अंधकारमय झाले होते। अशा ह्या सगळा विषय झाल्यानंतर सगळ्या लोकांनी तक्रारी आल्यानंतर काल मी सर्वांना आवाहन केलं की आपण यासाठी आज वेंगुर्ला पॉवर हाऊसमध्ये सगळेजण जमूया आणि त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करूया। वेंगुर्ल्यामध्ये संपूर्ण ह्या अगदी ह्याच्यापासून अगदी सातारड्यापासून आमचे सुदन कवठणकर जिल्हा परिषद सदस्य, उदय पारिपत्य असू देत, आपले पंचायत समिती सदस्य विजय नाईक जिल्हा परिषद सदस्य, आमचे जिल्हा वीज ग्राहक संघटनेचे जिल्हा संघटक नंदनजी वेंगुर्लेकर, सचिव आमचे वांगणकर सर, किरण खानोलकर संघटनेचे पदाधिकारी, हे सगळे, त्याचबरोबर सगळे नागरिक, त्याचबरोबर सगळे सरपंच, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, जे लोकसेवक आहेत त्यांना खरोखरच तळमळ अशी सगळी लोकमंडळी आज त्या ठिकाणी जमली आणि आम्ही या ठिकाणी आज अशी मागणी केली होती की जोपर्यंत प्रत्येक घराघरामध्ये वीज खंडित जी झाली आहे ती सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, अशी आम्ही आज या ठिकाणी भूमिका घेतली होती। त्याचबरोबर काही लोकांची आज भरमसाठ स्मार्ट मीटरमध्ये भरमसाठ वीज बिले आलेली आहे, त्यांना 10-12 हजारपर्यंत वीज बिल हातामध्ये काढून दिले आहे, भरा म्हणून सांगितलं आहे। त्याच्याविरुद्ध आम्हाला आवाज उठवायचा होता। आणि तिसरा विषय होता की लोकांचा सगळ्यांची अजूनही मागणी आहे, ठाम मागणीवरती लोक आहेत की स्मार्ट मीटर नको आणि यासाठी जे काही अदानी कंपनीकडनं जो काही त्यांना ठेका दिलेला आहे पूर्णपणे या महाराष्ट्रामध्ये वीज तुम्ही स्मार्ट मीटर हे बदला, पण स्मार्ट मीटरचं एवढी
एका खोलीचं घर आहे आणि ज्यांची एक TV आहे, एक फ्रिज फॅन आहे, फ्रीज पण किंवा असेल तर किंवा अशाही परिस्थितीमध्ये 600-700 रुपये ज्यांची बिल यायची ती आज त्या ठिकाणी त्या लोकांना 8,000-10,000 हजार रुपये बिल येतात. काही लोकांना 20,000 पर्यंत बिल आले आणि आम्ही आज ती सगळी निदर्शनं आणून दिली. मग ही जर काही जी काही परिस्थिती निर्माण झालेली ह्याला जबाबदार कोण, तर ही जबाबदारी कोणी घ्यायला आली. म्हणून हा आज सगळ्याचं संघटितपणे आम्ही आज या ठिकाणी वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी आवाज उठवलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण लेखी काही लेखी आम्हाला राग साहेबांकडून लेखी असं एक पत्र दिलेलं आहे की त्यांनी या काही ज्या अडचणी आहेत त्या आम्ही 15 दिवसामध्ये वीज खंडित होण्याचे प्रकार आहेत ते सगळे थांबवू. त्याचबरोबर जे काही लोकांचे विजेचे भरमसाठ बिलं आलेली आहेत तोही आपण या ठिकाणी प्रश्न जे काय ते आपण सर्व लोकांचे सोडू अशा प्रकारे त्याने आश्वासन दिलेलं आहे. परंतु आज जी काय वेंगुर्ल्यामध्ये सर्व लोक काय आज जी काय ग्राहक म्हणून जे काय जमलेत आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो काय दिला तर हे बघितल्यानंतर ही जी काय शासकीय जी यंत्रणा आहे, शासकीय जी काय व्यवस्था आहे ती पूर्णपणे गोरगरिबाला लुबाडण्याचं हे धोरण दिसून येत आहे. कारण पूर्वीचे जे 4.5-5 रुपये युनिट होतं त्या 10.5 रुपये 12.5 रुपये युनिटपर्यंत गेलेलं आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी याची आढावा बैठक घेतली होती. 2 बैठका सगळ्या अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या होत्या. परंतु मला पालकमंत्र्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही यात प्रत्येक तालुक्यासाठी जी झाडी तोडण्याची गाडी असते बकेटची ती तुम्ही उपलब्ध करून द्या. डिव्हिजनला तरी एखादी गाडी द्या. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी तुम्ही जे काय मटेरियल पुरवते तुमचं शासन जे काय मटेरियल पुरवते ते निकृष्ट दर्जाचे इन्सुलेटर असू दे, फ्यूज असू दे, तुमच्या वायराचे तारा असू दे, तुमचे पोल असू दे, हे सगळं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्याच्यामुळे आज जर त्या ठिकाणी DP जर एका ठिकाणी जर त्या ठिकाणी बसवला तर तो लगेचच त्या ठिकाणी बाद होतो, खराब होतो. त्याची गॅरंटी वॉरंटी काही मिळत नाही. त्याच्यामुळे वीज पुरवठा खंडित ज्या समजा नवीन जर त्या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट एखादं टाकलं तर ते लगेचच त्या ठिकाणी खराब होतं. ह्याला जबाबदार कोण आहे, ह्याच्या मागे कारणं काय आहेत ह्याचंही सगळं आत्मचिंतन करण्याची सरकारने सगळ्यात पहिली जबाबदारी आहे. त्यामुळे मी माझी पालकमंत्र्यांना विनंती आहे की सगळं आता तुम्ही हे थांबवा आणि खरोखरच ज्या ठिकाणी वीज पुरवठा कमी दाबाने होतो त्या ठिकाणी तुम्ही MSEBला सांगा की तुमच्या निधीतून, अदानीला सांगा तुम्ही तुमच्या निधीतून तुम्ही आज सगळ्यांना ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी द्या. 80% वीज पुरवठा ही अदानी करते आहे आणि जी पुरवठा करते ती वीज वितरण कंपनीला करते आणि वीज वितरण कंपनी ही आम्हा ग्राहकांना विकून त्याच्यातून जो काय पैसा येतोय तो पुन्हा त्या अदानीकडे जमा करतोय. मग हे सगळे एवढे दरही वाढवून एवढे विजेचे दर वाढलेले आहेत तरीही आज तुमचा वीज पुरवठा सुरळीत नाही आणि तुमच्या वीज पुरवठ्याचे दर हे तुमचे वाढलेले आहेत. हे तुम्ही हळूहळू पॉयझन हे लोकांपर्यंत तुम्ही नेऊन सोडलेलं आहे आणि त्याची परिणिती एक दिवशी उद्रेकामध्ये होत. जसा आज हा उद्रेक झाला तो भविष्यातही होणार आणि त्यामुळे आम्ही आज असं ठरवलेलं आहे की या स्मार्ट मीटर विरोधात आम्ही नक्कीच कोर्टामध्ये जाणार आहोत, याचिका दाखल करणार अशी सगळ्या ग्राहकांनी आज भूमिका घेतलेली आहे आणि सर्व जनतेची त्याला आज मान्यता आहे की हे सगळं थांबलं पाहिजे. ही लूट सगळी थांबली पाहिजे गोरगरीब जनतेची. गोवा धर्तीवरती आम्हाला युनिटला रोज युनिटप्रमाणे आम्हाला आमच्याकडनं कर आकारणी झाली पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यांना चांगल्या दर्जाची व्होल्टेजची वीज वितरण पुरवठा झाला पाहिजे. 24 तास वीज मिळाली पाहिजे. आम्हाला स्मार्ट मीटर नको आहेत, आम्हाला स्मार्ट वीज पुरवठा हवा आहे. एवढीच आमची आज वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी मिळून केली. पहिलं सांगायचं म्हणजे मी गावडे साहेबांचं अभिनंदन करीन. आपल्या ह्या सर्व लोकांना एकत्र आणून इथे आज जो आवाज उठवण्याचा आम्ही प्रयत्न केला असून मांडण्याचं काम सन्माननीय निलेश राणे साहेब करतायत. मला वाटतं कालच्या अधिवेशनात पण त्यांनी स्मार्ट मीटरचा विषय अगदी लावून धरला होता आणि मी स्वतः निलेश साहेबांशी जाऊन बसून ह्या विषयावर चर्चा करणार आहे. प्रामुख्याने आमचं लक्ष जो आहे स्मार्ट मीटर बंद होणे. सध्या तरी तो बंद ठेवण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे आणि दुसरं जे आपलं युनिटचं दर आहे. आता बघायला गेलं तर महाराष्ट्रातनं वीज आपली गोव्याला जाते आणि आज गोव्याचा रेट 1.5, 2, 2.5, 3 एवढा आहे आणि तोच रेट आपल्याच महाराष्ट्रात लाईट वीज निर्मिती होऊन त्या लाईटचा युनिटचा रेट जो आहे तो 10 रुपये 7 रुपयापासून चर्चा करणार आहोत. आमचे नंदन वेंगुर्लेकर ह्या बाबतीत आमची आता चर्चा झाली आहे. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही जो न्यायालयीन विषय करायचा ठरवलेला आहे आणि कुठेतरी लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही सर्व आता एकत्र आलेलो आहे. ह्याच्यात राजकारण वगैरे कुठलंही नाही आहे. जो चांगलं काम करतोय तो चांगलंच करतोय. ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. आपण सर्वांनीच एकत्र राहायचं असं आमचं सर्वांचंच मत झालं आणि आम्ही आज पुढे सरलो. प्रत्येकाने आपापल्या परीने इथे लोक आले, प्रत्येकाने आपापले प्रश्न मांडले. बऱ्याच जणांची लाईटची बिलं होती, कोणाचं काय होतं
आता बरेचसे लोकांचे प्रश्न आमच्या समोरच निकालात काढले गेले, म्हणजे अधिकाऱ्यांना. पण असं होऊ नये. अधिकाऱ्यांना जेव्हा आम्ही एक लोकप्रतिनिधी किंवा लोक येणार आणि तुम्हाला जाब विचारणार तेव्हा तुम्ही काम करणार असं नाही, कारण तुम्ही भरमसाठ पगार घेऊन ही कामं करताय. आता बघितलं गेलं, मी प्रामुख्याने मुद्दा मांडला, आमच्या कोकणातली पोरं जी वायरमॅन म्हणून काम करताय टेम्परवरी, आज त्यांना जो पगार आहे तो 17-18 हजार आहे. म्हणजे आणि दिवसाला काम किती करतायत? जवळजवळ 14-15-18 तास काम करतायत. तुम्ही हिशोब घाला ना, महिन्याचा किती होतात, किती तास काम करतायत ते, आणि त्यांना पेमेंट किती भेटतं आहे. मग त्यांचा पण विचार करायला पाहिजे. त्यांना जर तुम्ही परमनंट केलात, योग्य पगार दिलात, योग्य वेतन दिलं, तर तेच लोक ही कामं आमची चांगली करू शकतील. तर माझं शासनाला आणि या महावितरणाला पण एक विनंती आहे की त्यांनी हा प्रश्न कुठेतरी मार्गी लावा, आणि ही जी मुलं आहेत आमची काम करतायत आमच्या विभागातली, त्यांना कुठेतरी न्याय मिळून चांगला वेतन मिळावं. बाकी आमचं जास्त म्हणणं काय नाही. बाकी आम्ही सर्व काय आहे विषय ते बसून आम्ही पुढची वाटचाल करणार. कृती मानके, इलेक्ट्रिसिटी कायदा 2023, MERC कायदा 2003 आणि महावितरणच्या सिटीजन चार्टरमध्ये जे नमूद आहे, आम्ही काय आमचं वैयक्तिक काही मागणी केलेली नाही आहे नक्कीच, की जर महावितरणने आम्हाला अखंडित, सुरळीत आणि दर्जेदार जर वीज पुरवठा दिला नाही, तर त्यासाठी त्यांना जे काही रूल्स रेग्युलेशन आहेत त्याचं पालन आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केलं जात नाही आहे. या बाबतीमध्ये आम्ही MSCBचे जे CMD आहेत लोकेश चंद्र साहेब, इंडिपेंडंट डायरेक्टर विश्वास फाटक साहेब आणि नीता केळकर मॅडम यांच्याकडे यापूर्वीच आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आमची अशीच मागणी आहे की जर शासनाच्या आदेशाप्रमाणे जी प्रत्येक ग्राहकाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ती वेंगुर्ल्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळत नाही आहे. 3,63,000 ग्राहकांपैकी 40,000 प्लस ग्राहक आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आहेत. मागच्या 6 दिवसामध्ये जवळपास 4.5 ते 5 दिवस लाईट नाही आहे, लोक अंधारामध्ये आहेत. तर माझी विनंती आहे सगळ्या वीज ग्राहकांना की एक नमुना अर्जाचा आम्ही तुम्हाला आज उद्या उपलब्ध करून देऊ. संबंधित प्रत्येक सरपंचांना आम्ही पाठवू, तुमच्या गावामध्ये तुमच्या ग्रुपवर पोचेल, घरोघरी पाठवायची आम्ही व्यवस्था करू. तुम्ही तुमचा अर्ज त्यामध्ये नमूद करा. दर तासाला 1,000 प्रमाणे, किमान 100 आणि कमाल 1,000 प्रमाणे तुम्हाला 24,000 रुपये नुकसान भरपाई मिळू शकते. त्यासाठी सगळं कायदेशीर आणि तांत्रिक मार्गदर्शन आमची वेंगुर्ला तालुका वीज ग्राहक संघटना आणि सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना प्रत्येकाला करेल. आणि येणाऱ्या 3 महिन्यामध्ये वेंगुर्ला तालुक्याला 5 कोटी नुकसान भरपाईच्या माध्यमातून कसे मिळतील हे मिळावेत म्हणून आमची अपेक्षा नाही आहे. पण यांचा जो निष्काळजीपणा आहे, बेजबाबदारपणा आहे, सातत्याने वरिष्ठांचे आदेशाचं पालन केलं जात नाही आहे, तर त्यांच्यावर काहीतरी ठोस कारवाई होणं गरजेचं आहे. निलंबन असेल, शिस्तभंग असेल आणि नुकसान भरपाई यासाठी आमची तालुका वीज ग्राहक संघटना कटिबद्ध राहील. आज वेंगुर्ला वीज ग्राहक संघटनेतर्फे वेंगुर्ला विद्युत वितरण विभागाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी सुमारे 150 ते 200 वीज ग्राहकसुद्धा उपस्थित होते. अनेक जे प्रश्न आहेत, अनेक जे जाब आहेत ते या ठिकाणी विद्युत वितरणचे जे मुख्य अधिकारी आहेत घाग साहेब यांना विचारण्यात आले. आणि यात प्रामुख्याने काही मुद्दे जे समोर आलेले आहेत ते म्हणजे आमदार निलेश राणे यांनी जो विधान भवनात जो प्रश्न उपस्थित केला, स्मार्ट मीटरचा जो मुद्दा उपस्थित केला, त्या मुद्द्याला धरून सुद्धा या ठिकाणी अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलेला आहे. स्मार्ट मीटर कोणी घरात नसताना, कोणाची परवानगी नसताना येऊन स्मार्ट मीटर बसवले जातात. स्मार्ट मीटरमुळे भरमसाठ बिले येत आहेत. असे अनेक मुद्दे या ठिकाणी उपस्थित करून अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. त्याचप्रमाणे मागील काही जे 5 दिवसामध्ये या ठिकाणी विद्युत वितरण, वीज वितरणचा खेळखंडोबा सुरू आहे आणि या विरोधात सुद्धा या ठिकाणी लोकांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. गेले 5 दिवस सतत वीज पुरवठा खंडित असल्यामुळे अनेक लघुउद्योगांना याचा फटका बसलेला आहे, अनेक नागरिकांना याचा फटका बसलेला आहे आणि यामुळे आक्रमक होत नागरिकांनी अधिकाऱ्यांना या ठिकाणी जाब विचारलेले आहेत. आणि या ठिकाणी वीज ग्राहक संघटनेच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे की ज्याप्रमाणे संबंधित तरतूद आहे, जी म्हणजे प्रत्येक ग्राहकाला जे गेले 5 दिवस त्यांची लाईट नाही आहे त्यानुसार प्रत्येक ग्राहकाला 1 ताशी
1,000 रुपयेचं नुकसान भरपाई ही विद्युत वितरण विभागाने देण्यात यावी. म्हणजे जर तुमची लाईट तासभर गेलेली असेल तर त्या वीज ग्राहकाला 1,000 रुपये त्याच्या बँक खात्यात जमा करण्यात यावेत अशी मागणी केली. अशी सुमारे 5 कोटींची तरतूद या विद्युत वितरण विभागाने करावी आणि ग्राहकांना त्याची नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी या ठिकाणी नागरिकांच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विजेचा जो चाललेला खेळखंडोबा आहे, वितरण विभागाने जे मागील काही महिन्यात जी पावसाळ्यापूर्वी करायची जी कामं होती, ट्री कटिंग असेल किंवा इतर पोल बदलणे असतील, ती वेळेत न केल्यामुळे आता विद्युत वाहिन्यांवरती फांद्या पडून नुकसान होतं आहे. त्याचप्रमाणे लाईट जाते आणि वारंवार ह्या समस्या सुरू आहेत. त्याच्यामुळे अखेर नागरिकांचा आज आक्रोश हा या ठिकाणी पाहायला मिळाला. अधिकाऱ्यांना या ठिकाणी धारेवर धरलेलं आहे. अनेक ग्राहक जे आपली वीज बिलं घेऊन या ठिकाणी आलेले होते, त्याचप्रमाणे अनेक समस्या घेऊन आलेले होते. स्मार्ट मीटरमुळे अनेकांना भरमसाठ बिलं येत आहेत. त्याच्यामुळे नागरिकांचा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळाला. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज दोडामार्ग असेल, सावंतवाडी असेल आणि वेंगुर्ला असेल या ठिकाणी या विद्युत वितरण विभागाच्या विरोधात या ठिकाणी आक्रोश हा पाहायला मिळालेला आहे. आणि आज वेंगुर्ल्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात वीज ग्राहक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारलेला आहे. काही त्यांनी मागण्यासुद्धा केलेल्या आहेत. याच वेळी जे वीज वितरणचे अधिकारी होते त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं आहे की कोणाच्याही परवानगीशिवाय वीज मीटर बसवता येणार नाही. मात्र एक मुद्दा समोर आलेला आहे की तुमचं जर नवीन घर बांधत तुम्ही असाल आणि त्या घराला जर मीटर असेल तर तो स्मार्ट मीटरच बसवण्यात येणार. कोणताही जुना मीटर किंवा दुसरा मीटर बसवण्यात येणार आहे. जोपर्यंत हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंत या ठिकाणी दुसरा मीटर बसवण्याची तरतूद नाही, हा सुद्धा मुद्दा समोर आलेला आहे. त्यामुळे आता पुढे नेमके काय ग्राहकांचे प्रश्न कशाप्रकारे सुटतात आणि निदान वीज पुरवठा तरी कशाप्रकारे सुरळीत होतो हे पुढील काळात स्पष्ट होईल. मात्र नागरिकांचा या संपूर्ण मुद्द्यांवरती वेंगुर्ल्यात आक्रोश पाहायला मिळाला. कोकणचा लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.